सांगलीच्या इस्लामपूर येथील राजाराम बापू पाटील साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी जयंत पाटील यांचे चिरंजीव प्रतीक पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे। महत्त्वाचं म्हणजे जयंत पाटील यांनीही 1984 साली याच कारखान्याच्या संचालक पदापासून राजकीय जीवनाची सुरुवात केली होती। आता प्रतीक पाटीलही पहिल्यांदाच साखर कारखान्याचे अध्यक्ष झाले असून आता त्यांच्या प्रत्यक्ष राजकीय कारकिर्दीला सुरुवात होईल असं बोललं जातंय। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।